शाळा बंद पण शिक्षण चालू या उक्तीस सार्थ ठरवणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या कार्याला माझा सलाम। आपण विविध पद्धतीने ऑनलाईन वर्ग चालवतोय, पण ऑनलाईन वर्गाबरोबरच विद्यार्थ्यांचे मूल्यमापनही होणे तितकेच महत्त्वाचे आहे। तर आपल्या विषयाशी आणि घटकाशी विद्यार्थ्यांना संलग्न ठेवण्यासाठी आणि आपल्या शिकवलेल्या घटकांचे प्रभावी पद्धतीने मूल्यमापन करण्यासाठी ऑनलाईन टेस्ट हा एक उत्तम पर्याय आहे। तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की फक्त मोबाईलच्या साहाय्याने ऑनलाईन टेस्ट कशी बनवायची। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। ऑनलाईन टेस्ट बनवण्यासाठी आपल्या मोबाईलमधील कुठलेही ब्राउझर ओपन करायचे, जसं की क्रोम। तर क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च कीमध्ये गुगल फॉर्म्स हे सर्च करायचे। गुगल फॉर्म सर्च केल्यानंतर आपल्याला विविध रिझल्ट्स मिळतील, त्याच्यामधनं गुगल फॉर्म्स फ्री ऑनलाईन सर्वे हा पर्याय निवडायचा आहे। तो पर्याय निवडल्यानंतर आपल्याला गो टू गुगल फॉर्म्स हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला गुगल फॉर्म हा जो आहे तो ओपन होईल, बरोबर। या ठिकाणी आपण आपली प्रश्नपत्रिका तयार करणार आहोत। पण प्रश्नपत्रिका तयार करण्या अगोदर काही सेटिंग्स आहे, तर आपण जे 3 डॉट आहे त्या ठिकाणी क्लिक करून सेटिंगमध्ये जाणार आहोत। आपल्याला ही प्रश्नपत्रिका बनवायची, त्यासाठी जनरलमध्ये आपण एकच सेटिंग करणार आहे, ते म्हणजे लिमिट टू 1 रिस्पॉन्स, किंवा नाही जरी केली तरी पण चालेल। आणि प्रेझेंटेशनमध्ये कुठलीही सेटिंग न करता पुढं ह्या ॲरोवरती क्लिक करून क्विज ही एक टॅब आहे, त्याच्यामध्ये मेक धिस ॲज अ क्विज असं करायचं। बघा, यापूर्वी ती क्विज नव्हती, आता आपण ती बनवली। आणि याच्यानंतर बघा की ही आपण क्विज बनवली, याचा काय फायदा आहे की मुलं किंवा जो पण रिस्पॉन्डंट आहे तो काय बघू शकतो की रिलीज मार्क्स इमिजिएटली आफ्टर ईच सबमिशन, म्हणजे मुलांनी जेव्हा पण टेस्ट देतील तर ते स्वतःचा स्कोअर स्वतः बघू शकतील। त्याचबरोबर ते काय काय बघू शकतील की मिस क्वेश्चन, म्हणजे त्यांचे कुठले क्वेश्चन राहिले, त्याच्यानंतर करेक्ट आन्सर, त्या प्रश्नाचं त्यांचं उत्तर जर चुकलेलं जर असेल तर त्याचं बरोबर उत्तर काय, आणि हे सेव्ह करायचे। आता तुम्ही म्हणताल की मुलं स्वतः त्यांचा स्कोअर बघू शकता, मग शिक्षकांचं काय, तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया। तर ही एवढी सेटिंग आपल्याला सेव्ह करायची, ही सेटिंग खूप महत्त्वाची। त्याच्यानंतर अनटायटल फॉर्म, तर या फॉर्मला आपल्याला काय द्यायचं आहे, नाव द्यायचं आहे। तर नाव तुम्ही विषयाचं नाव देऊ शकता, शाळेचं नाव देऊ शकता। तर मी या ठिकाणी नाव देतोय GK क्विज म्हणून, ओके। तर या संदर्भात काही नियम किंवा अटी जर असतील तर तुम्ही फॉर्म डिस्क्रिप्शन या ठिकाणी त्या अटी लिहू शकता, बरोबर। आता पहिली गोष्ट म्हणजे पहिला प्रश्न आपल्याला डायरेक्ट विद्यार्थ्यांना पहिला प्रश्न नाही विचारायचा, तर अनटायटल जो क्वेश्चन आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला म्हणायचं आहे स्टुडंट नेम, ओके, स्टुडंट नेम। आता हे स्टुडंट नेम म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उत्तराचं प्रतिसाद जो पाहिजे त्याच्यात विविध पर्याय उपलब्ध असतात, शॉर्ट आन्सर, पॅराग्राफ। तर आपण या ठिकाणी सर्व मल्टिपल चॉईस विचारणार आहे, फक्त या स्टुडंट नेमसाठी ते स्वतः विद्यार्थी भरणार आहे म्हणून आपण त्या ठिकाणी शॉर्ट आन्सर हा पर्याय घेतला आहे। त्याच्यानंतर ही जी बरोबरची खूण जी आहे तर त्या ठिकाणी सिलेक्ट करून आपण या ठिकाणून मार्क देणार असतो। आता विद्यार्थ्यांचं नाव लिहिण्यासाठी आपण काही मार्क नाही देणार आहे, मग तो हा जो 1 पॉईंट दिला आहे तर त्या ठिकाणी काय करायचं, 0 आणि हे डन म्हणायचं आहे। त्याच्यानंतर एक गोष्ट न चुकता करायची, ती म्हणजे या ठिकाणी बघा, या डिलीटच्या बटन शेजारी रिक्वायर्ड हे आहे, ओके। तर ते रिक्वायर्ड या टॅबला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे हा प्रश्न काय होईल, कंपल्सरी, म्हणजे विद्यार्थ्यांचं नाव विद्यार्थ्यांना भरावंच लागेल। आता पुढचा प्रश्न आहे की तुम्ही या ठिकाणी विविध अजून टॅब क्वेश्चन्स ॲड करू शकता, की जसं की त्यांना मार्क नाही आहे, उदाहरणार्थ विषय, वर्ग या प्रकारे ॲड करायचे। फक्त काय करायची, काय काळजी घ्यायची, बरोबरच्या चिन्हामध्ये जाऊन त्यांना पॉईंट्स जे आहे, मार्क्स जे आहे ते 0 आहेत याची खात्री करायची, ओके, आणि डन म्हणायचं, डन म्हणायचं आहे। आता बघूया आपण पुढील प्रश्न कसे ॲड करायचे। तर हा जो प्लसचं जे चिन्ह दिसतं अधिकचं, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे। ते क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन प्रश्नासाठी विचारतील, तर आपण त्या ठिकाणी नंबर देऊ शकतो। तर जसं की पहिला क्वेश्चन, हाऊ मेनी सेन्स
ऑर्गन आर देअर, म्हणजे आपल्याला हा प्रश्न विचारायचा आहे की किती सेन्स ऑर्गन आहेत. ओके, तर तो प्रश्न सुरुवातीला आपल्याला टाईप करायचा आहे. ओके, प्रश्न टाईप केल्यानंतर आपल्याला ऑब्वियसली आपण मल्टिपल चॉईस हा पर्याय सिलेक्ट करणार आहे. नसेल तर या ठिकाणी क्लिक करून आपण तो पर्याय सिलेक्ट करू शकता. तर आपल्याला याच्यानंतरची प्रश्न टाईप केल्यानंतर आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे 4 ऑप्शन द्यावे लागतात. तर हाऊ मेनी सेन्स ऑर्गन आर देअर, आपल्याला माहिती आहे 5 सेन्स ऑर्गन आहे, 5 आर देअर. तर आपण पहिल्यांदा नंबर टाकणार 1, मग नंतर दुसरा ऑप्शन ॲड करण्यासाठी ॲड ऑप्शन म्हणायचं आहे, त्याच्यानंतर टाकायचे 2, त्याच्यानंतर परत ॲड ऑप्शन वरती क्लिक करायचं, तिथं म्हणायचं आहे 4 आणि बरोबर उत्तराचा पर्याय आहे तो म्हणजे 5. ओके, हे झाले 4 ऑप्शन. पण आता हे बरोबर उत्तराचा पर्याय आपल्याला माहिती आहे 5 आहे, पण हे चेक कसं होणार? तर त्यासाठी ठरल्याप्रमाणे कशात जायचं आहे? बरोबरच्या खुणेमध्ये जायचं आहे. बरोबरच्या खुणेमध्ये आपण जेव्हा जाऊ तर तेव्हा या उत्तराचा बरोबरचा पर्याय सिलेक्ट करायचा आहे, तो काय 5 केला आणि डन म्हणायचं आहे. डन म्हणल्यानंतर या ठिकाणी तुम्ही रिक्वायर्ड करू शकता. तर त्याने काय होईल की हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला द्यावाच लागेल. ओके, तर पुढचा प्रश्न जेव्हा घ्यायचा आहे तेव्हा परत आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर दुसरा प्रश्न, विच इज आवर नॅशनल फ्लॅग, आपला नॅशनल फ्लॅग कुठला आहे? ओके, तर या ठिकाणी परत ऑप्शन पहिला, ॲड ऑप्शन, ऑप्शन दुसरा, ॲड ऑप्शन, ऑप्शन तिसरा, ॲड ऑप्शन, ऑप्शन चौथा. तर या पद्धतीने 4 ऑप्शन द्यायचे. त्याच्यानंतर बरोबरच्या याच्यात जाऊन ऑप्शन दुसरा करेक्ट आहे. ओके, डन. आपल्याला वाटलं की हा क्वेश्चन आपल्याकडून चुकून झाला, आपल्याला डिलीट करायचा आहे, तर या ठिकाणी बघा डिलीटचं बटन दिसतंय, तर तुम्ही हा प्रश्न डिलीट करू शकता. बरोबर. त्याच पद्धतीने हा पहिला प्रश्न आहे आपला. त्याच पद्धतीने अजून एक याच्यामध्ये फीचर आहे की सपोज लहान मुलांसाठी जर तुम्ही टेस्ट जर बनवत असाल तर तुम्ही या प्रश्नामध्ये पिक्चरही ॲड करू शकता. आता एवढं सगळं झाल्यानंतर तुमचा नक्कीच हा प्रश्न असेल की ही टेस्ट मग शेअर कशी करायची मुलांसोबत. बरोबर. शेअर करण्याअगोदर आपण हे बघूया की आता बघा आपण एक प्रश्न घेतला आहे, तर या ठिकाणी बघा 2 मार्क दाखवत आहे. 2 मार्क का बरं दाखवत आहे की आपण दुसरा प्रश्न पण चालू केला आहे. बरोबर. तर इथं 10 मार्काची, 15 मार्काची, 20 मार्काची टेस्ट तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. त्याच्यानंतर बघा की मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की आपणही किती जणांनी हा फॉर्म भरला आहे किंवा किती जणांनी टेस्ट दिली हे बघू शकतो. तर ते कुठं बघायचं आहे? या ठिकाणी रिस्पॉन्सेसमध्ये. तर सध्याला अजून आपण टेस्ट शेअरच नाही केलेली, त्याच्यामुळे 0 रिस्पॉन्सेस आहे. तर आपण या रिस्पॉन्सेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढ्या विद्यार्थ्यांनी टेस्ट दिली त्या सर्व विद्यार्थ्यांचे मार्क बघायला मिळतील. तर आता ही टेस्ट कशी शेअर करायची, शेवटचा मुद्दा. तर या ठिकाणी सेंडचं बटन दिसतंय, त्यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी विविध ऑप्शन्स उपलब्ध आहेत. जीमेल जर मधला जो ऑप्शन आहे तो सगळ्यात सोपा आहे. जीमेल जर असेल तर या ठिकाणी तुम्ही ईमेल आय डी टाकून इन्व्हाइट करू शकता. दुसरा ऑप्शन आहे लिंक. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लिंक आलेली आहे, पण ही लिंक तुम्हाला आहे अशी कॉपी करायची असेल तर कॉपी म्हणा, किंवा या ठिकाणी शॉर्टन URL आहे तो जर सिलेक्ट जर केला तर लिंक काय होते, छोटी होते. तर नंतर ती लिंक कॉपी करायची. तर लिंक कॉपी झालेली आहे. तर ही लिंक कॉपी केलेली लिंक तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जाऊन, जसं की माझ्याकडे एक मी ग्रुप बनवलेला आहे लिंकसाठी, तर त्या ठिकाणी जाऊन काय करायची, पेस्ट करायची. तर या ठिकाणी या पद्धतीने लिंक पेस्ट केली. त्यानंतर तुम्ही त्यांना त्या लिंकला नाव द्या, जनरल नॉलेज जनरल क्वीज किंवा काय जे असेल ते, आणि तो मेसेज सेव्ह करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या ग्रुपवरती नियम अटीसह पाठवायचा आहे त्या ग्रुपवरती तो व्हिडिओ पाठवायचा आहे. ओके, तर या पद्धतीने आपण आज बघितलं की मोबाईलच्या सहाय्याने आपण ऑनलाईन टेस्ट कशी बनवू शकतो. ओके, तर हा व्हिडिओ आवडला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.